आपण सगळे इथे हिंदू ज्यांच्या रक्तात ज्या बांगलादेशचं अत्याचार आमच्या लोकांवर झालं ते पाहून ज्यांचा रक्त गरम झाला नाही तो कधी हिंदू होऊ शकत नाही. ज्या बांगलादेशमध्ये जेव्हा आझादी झाली बांगलादेशमध्ये आणि 28% आमचे हिंदूची संख्या होती आणि आज घटून तिथे 7% झालेली आहे. जर आजही हिंदू जागा झाला नाही तर येणाऱ्या काळामध्ये कधी हिंदूसाठी कोणी दुसरा हिंदू मैदानात उतरणार नाही. मी सगळे मुलांना नेहमी म्हणते आम्हाला फक्त नारे नको आहे, आमचे रक्तात त्या दम पाहिजे. जर एखादे हिंदूवर अत्याचार जर कोणी करत असाल तर त्या हिंदूला वाचवण्यासाठी जर माझा जीव गेला तो हिंदू मला या हिंदुस्थानमध्ये पाहिजे आणि त्या हिंदू करिता या मैदानात गर्व वाटते मी ज्या मातीमध्ये आहे. आज गोवाचा आझादी दिवस आपण साजरा करतोय पण या गोवामध्ये जेव्हा 2% मुसलमानची संख्या होती आज ते वाढून 12% वर आली आहे. दादानी म्हटलं की आम्ही शांतवादी आहे. मी शांत नाहीये दादा. मी शांत राहून माझे बायांवर माझे मुलींवर कोणी 35 तुकडे केले तर मी माझ्या डोळ्यांनी पाहू शकत नाही. तो तेवढा थंड रक्त माझे अंगात नाही. मी ती हिंदू आहे. मी या मैदानात जर उतरली है अरे कौन बोलता है बटोगे तो कटोगे. अरे जिसकी ताकत है मैदान में आकर दिखाओ. अगर काटने आएंगे अगर 2 टुकड़े करोगे तो 35 टुकड़े करके हम तुम्हें भेजेंगे. वो ताकत लेके ये मैदान में उतरे.